आदिती आदिती, हे बघ, तू माझं बोलणं ऐकून घेत नाहीयेस. अगं, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. आदिती, तू माझं बोलणं ऐकून तरी घे ना. मला काही ऐकायचं नाहीये. आतापर्यंत मी जेवढं ऐकून घेतलं तेवढं कमी होतं का? अगं, पण मी फक्त सुहासशी बोललोय. फक्त सुहासशी? या आधी फक्त नंदिनी मॅडमशी, फक्त याच्याशी, फक्त त्याच्याशी, असं करत करत प्रत्येकाशी बोलत सुटलायस तू. तुला जर मुभा दिली ना जय, तर तू भर चौकात उभा राहून माझे पप्पा किती वाईट आहेत हेही सांगशील. आणि आता हे मला सहन होत नाही. अगं, पण मी पण सहनच करतोय ना त्यांचं वागणं. तुला ते दिसत नाहीये का? तुला फक्त माझं बोलणं दिसतंय आणि तेच खटकतंय. आदिती, तू पण ना तुझ्या पप्पांसारखी हो ना. मी माझ्या पप्पांसारखीच हार्टलेस आहे, अरेगंट आहे, हेच म्हणायचंय ना. ठीक आहे मी. आदिती, चप्पल तुटली आहे. चल नवीन घेऊ. चल, नकोय. अगं, अशाने नाही लागणार ती, ऐक ना जरा. इथे जवळपास कोणी चप्पल शिवून देणारा मिळतोय का बघतो मी. ती दुसरी चप्पल पण दे. काही गरज नाही. अगं आदिती,